अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी संचलित भोसले नॉलेज सिटीच्या वाहतूक ताफ्यात एका नवीन स्कूल बसची भर पडली आहे। या नव्या बसचं स्टेअरिंग स्वतः कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी हाती घेतलंय। पुढे काय घडलंय पाहूयात। आयशर वॉल्वो मोटर्स कंपनीची स्टारलाइन ही 52 आसन क्षमतेची बस संस्थेनं खरेदी केली आहे। कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या बसची पूजा करण्यात आली। 2014 साली संस्थेच्या स्थापनेवेळी 36 आसन क्षमतेची पहिली स्कूल बस संस्थेनं खरेदी केली होती। गेल्या 9 वर्षात जशी विद्यार्थी संख्या वाढत गेली तशी संस्थेच्या ट्रान्सपोर्ट विभागातील वाहनांची संख्या देखील वाढतच राहिली। आज मितीला एकूण 14 स्कूल बसेस संस्थेच्या ताफ्यात उपलब्ध आहेत। नव्यानं दाखल झालेल्या या स्टारलाइन ही 52 आसन क्षमतेच्या बसचं स्टेअरिंग कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी स्वतः हाती धरत बसच्या एकंदर क्षमतेची तसेच नवीन वैशिष्ट्यांची पाहणी केली। यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, सचिव संजीव देसाई, प्रशासकीय अधिकारी सुनेत्रा फाटक, ट्रान्सपोर्ट विभाग प्रमुख राजू ठाकूर, सर्व संस्थांचे प्राचार्य, चालक वर्ग यांच्यासोबत उपस्थित होता। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।